जय सूर्यबानो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आरजी क्रिएशन मराठी आणखी एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये। तर बानो आजचा व्हिडिओ खूपच खतरनाक झालेला आहे। तर आजचा व्हिडिओ आपण सैराट झालंची या सॉन्गवरती बनवलेला आहे। तर बानो आजच्या व्हिडिओला अजून लाईक नसेल केले तर क्लिक करून घ्या आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदा झाला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉन नोटिफिकेशन ऑन करून घ्या आणि ऑलवरती क्लिक करून घ्या, कारण आपण इथं असेच नवीन प्रकारचे व्हिडिओ एडिटिंग इथं शिकवत असतो। तर बानो आजच्या व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल्स केले असेल ते सर्व मटेरियल तुम्हाला आपल्या ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जाईल। तर बानो तिथून तुम्हाला मटेरियल डाउनलोड करता येत नसेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला जॉइन करून घ्या, तिथं रोज आपण डेली मटेरियल अपलोड करत असतो। आणि बानो तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग करण्यास काही पण अडचण असल्यास किंवा तुम्हाला कोणताही प्रॉब्लेम असल्यास आपल्याला इंस्टाग्रामवरती मेसेज करा, तिथं आपण तुमच्या मेसेजचा रिप्लाय देतच असतो। चला तर मग बानो जरासे वेळ न घालवता आजच्या व्हिडिओ एडिटिंगला आपण सुरुवात करूया। सर्वात पहिले आपल्याला काय करायचं आहे, अलर्ट मशीनमध्ये बुकमार्क पेशंट लिंक आणि सिकीपिक पेशंट लिंक इम्पोर्ट करून घ्यायची आहे। इम्पोर्ट करून घेतल्यानंतर आपल्याला अलर्ट मशीन ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं बुकमार्क पेशंट लिंक ओपन करून घ्यायची आहे। बुकमार्क पेशंट लिंक ओपन करून घेतल्यानंतर कायच्या अशा प्रकारे तुमच्या मोबाईलमध्ये इम्पोर्ट होऊन जाईल। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर सर्वात आधी आपल्याला इथे एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे। एक इमेज आपल्याला तिथं घ्यायचा आहे। घेतल्यानंतर आपल्याला 3 डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे। समोर यायचं आहे आपल्याला इथं 12.20 सेकंदापर्यंत यायचं आहे आणि तिथपर्यंत आपला इमेज जो आहे तो आपल्याला तिथपर्यंत वाढवून घ्यायचा आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथं स्टार्टिंगला यायचं आहे। स्टार्टिंगला आल्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं आपल्या लेअरवर लिहून घ्यायचे आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला इथं दोन ॲपची गरज पडणार आहे। तर आपल्याला काय करायचं आहे, सर्वात आधी आपल्याला इथं लेअरवर आपल्याला गुगलमधून लेअरवर आपल्याला तिथं कॉपी करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला नोटमध्ये तिथं पेस्ट करून द्यायचे आहेत। तर मी आधीच दिले होते। तर आपण सर्वात पहिले आपल्या नोटमध्ये जायचं आहे। तिथून आपल्याला हे इथं आपले पहिले जे कडवं असेल ते आपल्याला इथं कॉपी करून घ्यायचं आहे। कॉपी करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं परत आता आपल्याला दुसऱ्या ॲपमध्ये जायचं आहे। आपल्याला इथं इंडियन कन्वर्ट फॉन्ट या ॲपची गरज पडणार आहे। तर आपल्याला इंडियन फॉन्ट कन्वर्टर त्या ॲपची आपल्याला ओपन करून घ्यायची आहे। ओपन करून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं खाली 3 नंबरला युनिकोड इंडियन फॉन्ट दिसणार आहे, त्याच्यावरती तुम्हाला टच करून घ्यायचं आहे आणि आपल्याला इथं ते आपण कॉपी केलेले लेअरकर इथं पेस्ट करून द्यायचे आहे। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं अशा पद्धतीने आपल्याला तिथं लेअरकर लिहून घ्यायचे आहेत। त्यानंतर काय करायचं, खाली युनिकॉर्न इंडियन फॉन्ट त्याच्यावरती आपल्याला टच करायचं आहे आणि इथं आपल्याला कॉपी लेअर करून घ्यायची आहे। त्यानंतर आपल्याला इथं आपल्या अलर्ट मशीन ॲपमध्ये वापस यायचं आहे। अलर्ट मशीन ॲपमध्ये वापस आल्यानंतर काय करायचं, इथं आपल्याला या बिटपर्यंत यायचं आहे आणि आपल्याला इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे। एडिट टेक्स्टमध्ये जायचं आहे। एडिट टेक्स्टमध्ये गेल्यानंतर तिथं ते आपल्याला पेस्ट करून द्यायचे आहे। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं फॉन्टमध्ये जायचं आहे आणि तिथे एक फॉन्ट आपल्याला घेऊन घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला इथं काय करायचं आहे, इथं आपल्याला कलरमध्ये जाऊन आपल्याला तिथं व्हाईट कलर करून घ्यायचं आहे। त्यानंतर आपल्याला तिथं ओके करून घ्यायचं आहे। ओके करून घेतल्यानंतर काय करायचं, समोरच्या बीटपर्यंत जायचं आहे आणि तिथपर्यंत आपला लेअरकर आपल्याला वाढवून घ्यायचं आहे। वाढवून घेतल्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं तर आपल्याला काय करायचं, अशाच पद्धतीने सर्व लेअरकर इथं लिहून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि सर्व लेअरकर इथं लिहून घेऊन घेतो। तर बानो आपले सर्व लेअरकर इथं लिहून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथं 12.20 सेकंदापासून आपले इमेजेस ॲड करून घ्यायचे आहेत। तर आपल्याला काय करायचं आहे, इथं प्लसवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे। मीडियामध्ये गेल्यानंतर आपल्याला तिथे एक इमेज घ्यायचा आहे आणि समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर परत आपल्याला तिथे एक दुसरा इमेज घ्यायचा आहे, त्याचा पण आपल्याला एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। त्यानंतर आपल्याला तिसरा घ्यायचा आहे आणि आपल्याला समोरच्या बीटपासून त्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे। अशाच पद्धतीने आपल्याला लास्टपर्यंत असे इमेजेस आपल्याला ॲड करून घ्यायचे आहेत। तर मी व्हिडिओ थोडा स्किप करतो आणि लास्टपर्यंत माझे इमेजेस तिथं ॲड करून घेऊन घेतो। तर बानो आपले सर्व इमेज इथे ॲड करून झालेले आहेत। त्यानंतर काय करायचं, आपल्याला इथं शिकीपिक द्यायचे आहेत। त्याकरता आपल्याला इथं बॅक यायचं आहे। बॅक आल्यानंतर आपला शिकीपिक प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे।
ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला सर्वात शेवटच्या इमेजवरती यायचं आहे, तिच्यावरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला सर्वात खाली यायचं आहे. सर्वात खाली आल्यानंतर ते इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून पेस्ट इफेक्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत ते इमेजवरती टच करायचं आहे, ब्लेंडिंग ऑपेसिटीमध्ये जाऊन ब्लेंडिंग अशी आपल्याला कमी करून घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, परत आपल्याला इथे बॅक येऊन जायचं आहे. त्यानंतर आपला शिकबी प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं परत ओपन करून घ्यायचा आहे आणि आपल्याला इथे आपल्या पहिल्या लेअरवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. नंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर खाली यायचं आहे, आपल्या टेक्स्टवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला पेस्ट करून द्यायचं आहे. आता आपल्याला जेवढे पण लास्टपर्यंत आपले टेक्स्ट आहेत तेपर्यंत आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. आपल्या सर्व टेक्स्टला आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला इथे बॅक यायचं आहे. परत आपला शिकबी प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्या पहिले इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, कॉपी इफेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि परत आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे, 12.20 सेकंदापर्यंत यायचं आहे. तिथं आल्यानंतर आपल्याला पहिल्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर त्या समोरच्या इमेजवरती टच करून आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर एक इमेज सोडून द्यायचा आणि परत आपल्याला इथं 2 इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर परत एक सोडायचा आहे आणि परत 2 घ्यायचे आहेत. असं करत आपल्याला इफेक्ट लास्टपर्यंत पेस्ट करून द्यायचा आहे. फक्त आपल्या शेवटच्या एकाच इमेजेसला इफेक्ट पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला इथं परत बॅक यायचं आहे आणि परत आपला शिकबी प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आता आपल्या 2 नंबरच्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि कॉपी इफेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर परत बॅक यायचं आहे आणि आपला बनवतो प्रोजेक्ट आहे तो आपल्याला तिथं ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून घेतल्यानंतर आपल्याला इथं समोर यायचं आहे. समोर यायचं आहे आपल्याला इथं आता 14.6 सेकंदापर्यंत यायचं आहे. 14.6 सेकंदापर्यंत आल्यानंतर त्या इमेजवरती टच करायचं आहे, इफेक्टमध्ये जाऊन आपल्याला इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत समोर यायचं आहे आणि आपल्या समोरच्या इमेजवरती 2 इमेजेस सोडून तिसऱ्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि आपल्या तिसऱ्या इमेजवरती टच करून इफेक्ट पेस्ट करून द्यायचं आहे. त्यानंतर परत 2 इमेजेस सोडून द्यायचे आहेत आणि तिसऱ्या इमेजवरती टच करून हा इफेक्ट आपल्याला पेस्ट करून द्यायचा आहे. त्यानंतर काय करायचं आहे, आपल्याला इथे आता व्हिडिओ बनवून तयार झालेला आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथं बॉर्डर PNG ॲड करून घ्यायची आहे आणि आपल्या चॅनलचा लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि आपल्याला व्हिडिओ इथं गॅलरीमध्ये शो करून घ्यायचा आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, इथे सेटिंगच्या बाजूला ॲरो दिलेला आहे तिच्यावरती टच करायचा आहे आणि व्हिडिओवरती टच करून तो आपल्याला एक्सपोर्ट करून घ्यायचा आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला पाहून तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर क्लिक नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आणखी एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय शिवराय.